गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर आज पुन्हा आपण आपला एक नवीन लेक्चर नवीन टॉपिक सुरू करतोय 11th फिजिक्सचा. टॉपिक चालू आहे आपला युनिट्स अँड मेजरमेंट. त्यातला आजचा आपला जो कन्सेप्ट आहे तो आहे पॅरलॅक्स. पॅरलॅक्स म्हणजे काय? काहीतरी वेगळंच नाव वाटत आहे, बरोबर आहे? याच्या आधी कधी ऐकलेलं नाही आहे. तर होपफुली पुन्हा तेच की तुम्ही आधीचे व्हिडिओ पूर्ण सिक्वेन्शियली बघत आले आहे, कारण की प्रत्येक काही आधीच्या व्हिडिओचे जे कन्सेप्ट आहे ते तुमच्या नेक्स्ट व्हिडिओसोबत लिंक होत जातील. त्यामुळे हे कंपल्सरी आहे की तुम्ही आधीचे व्हिडिओ सिक्वेन्शियली बघत आहे, सोबत टेक्स्टबुक वाचत आहे आणि ज्या नोट्स देतो आहे मी त्यासुद्धा लिहत आहे आणि सोबत वाचत आहे, प्रिपेअर करत आहे. तर गॅरंटी देतो की तुम्हाला हे खूप इझी वाटेल. आणि मधात थोडं जरी प्रोसिजरला स्किप केलं तर अचानक काहीतरी हा व्हिडिओ सुरू केला तर काही समजणार नाही. ठीक आहे, तर आज सुरू करतो आपण पॅरलॅक्स मेथड किंवा पॅरलॅक्स अँगल. एकदम फेमस आणि अत्यंत महत्त्वाची. जर तुम्हाला मी म्हटलं की तुम्हाला इथून मून किती दूर आहे ते सांगा, ते मेजर करायचं आहे की इथून मून किती लांब आहे, तर तुम्ही मूनचं डिस्टन्स या मेथडने कॅल्क्युलेट करू शकता. किंवा बेसिक दूरचे जे प्लॅनेट्स आहे किंवा स्टार्स आहे त्याचं डिस्टन्स कॅल्क्युलेट करण्यासाठी जो काही कन्सेप्ट वापरला जाते तो कन्सेप्ट आहे पॅरलॅक्सचा कन्सेप्ट. किंवा तुम्हाला म्हटलं की मूनचा डायमीटर सांगा किती आहे, तर या कन्सेप्टने तुम्ही हा फॉर्म्युला, बेसिक ट्रिग्नोमेट्रीवाले फॉर्म्युले आहे, बेसिक कन्सेप्ट हा वापरून, ही मेथड वापरून तुम्ही मूनचा डायमीटर पण कॅल्क्युलेट करू शकता. तर ते सगळं आपण बघणार आहे उद्याच्या लेक्चरमध्ये. आज सस्पेन्स ठेवू. तर आज त्याच्यासाठी ते मेथड शिकण्यासाठी ज्या ज्या गोष्टी माहीत असायला पाहिजे त्या आज कंप्लीट करू. ठीक आहे, तर सर्वात पहिल्यांदा पॅरलॅक्स म्हणजे काय. जर तुम्ही गुगलवर सर्च करून पहा पॅरलॅक्स म्हणजे काय, तर तुम्हाला काही वेगवेगळे त्याचे मिनिंग्स भेटतील, बरोबर आहे? तर बेसिक डेफिनेशन जर म्हणायची झाली पॅरलॅक्स म्हणजे काय, तर असं म्हणता येईल की इट इज अ ॲपरंट चेंज इन द ऑब्जेक्ट. म्हणजे काय की असा आभास होतो आपल्याला किंवा भास होतो असा फक्त की ऑब्जेक्ट चेंज होत आहे. त्याचं सिम्पल एक्झाम्पल तुम्ही आणि मी सोबत एक छोटंसं डेमॉन्स्ट्रेशन करू. स्वतःचं असं बोट घ्यायचं आणि असं डोळ्यासमोर ठेवायचं. ठीक आहे, आता डावा डोळा बंद करायचा आणि उजव्या डोळ्यांनी बघायचं याला. त्याच्यानंतर अल्टरनेट उजवा डोळा बंद, डाव्या डोळ्यांनी बघायचं. तुमची ही जी फिंगर आहे ती थोडी क्लोज ठेवा, तुमच्या असं नाकाच्या जवळ ठेवा. ठीक आहे, आणि एकदा डावा डोळा बंद करा, एकदा उजवा डोळा बंद करा, एकदा डावा डोळा बंद करा, एकदा उजवा डोळा बंद करा. आणि हे करून बघा 3-4 वेळा. व्हिडिओ पॉज करा वाटल्यास आणि एकदा करून बघा. आणि जर आता तुम्ही हे कसं करून बघितलं असेल तर तुम्हाला काय लक्षात येईल की तुमचं असं बोट हलत आहे. ॲक्च्युअलमध्ये तुम्ही बोट हलवत आहे का? मला सांगा, तुम्ही बोट हलवत होते का? असं बोट तर हलवत नव्हते फिजिकली, बोट एकाच जागी होती. तुम्ही फक्त डोळा एक बंद एक चालू करत असताना तुम्हाला असा भास होत होता की बोट हलत आहे. पण ॲक्च्युली बोट हलत होता का? तुमचा हात हलत होता का? नाही, नव्हता हलत. तुम्ही डोळा एक बंद चालू करत होता. आणि याच्या आधी पण तुम्ही कितीतरी वेळा काही जणांनी हे करून बघितलं असेल. तेव्हा तुम्हाला वाटत असेल की हा काय प्रकार होत आहे. खूप जणांना हा प्रश्न आधीच येतो. ठीक आहे, किंवा एखादी चॉक घेतला, माझ्याजवळ चॉक आहे, तुम्ही पेन पेन्सिल घेऊ शकता. एक डोळा बंद करा, मग दुसरा डोळा बंद करा, तर हा हल्ल्यासारखा वाटतो. तर हा जो काही कन्सेप्ट आहे हाच कन्सेप्टला म्हणतात तुमच्या पॅरलॅक्सचा कन्सेप्ट. मग हे का बरं घडतंय असं? तुम्ही इथे बेसिकली तुमचे 2 ऑब्झर्वेशन पॉईंट होतात आहे. हा एक लेफ्ट ऑब्झर्वेशन पॉईंट आणि हा एक राईट ऑब्झर्वेशन पॉईंट. तुमचा डावा डोळा लेफ्ट ऑब्झर्वेशन पॉईंट आहे, राईट आय तुमचा राईट ऑब्झर्वेशन पॉईंट आहे आणि ऑब्जेक्ट एक आहे. आता मला सांगा, तुमचे दोन्ही, समजा हा एक डोळा आहे तुमचा आणि हा एक डोळा आहे आणि इथे तुमचा एखादा ऑब्जेक्ट आहे. तुम्ही पेन धरलाय, पेन्सिल धरलाय किंवा तुमचा हात ठेवलाय, बोट ठेवलाय, तर तुम्ही इथून एकदा बघता आहे आणि इथून एकदा बघताय. तुमच्या दोन्ही डोळ्याच्या मध्ये काहीतरी डिस्टन्स आहे ना. दोन्ही डोळ्याच्या सेंटर टू सेंटर काहीतरी डिस्टन्स आहे. त्याच्यामुळे एकदा हा अँगल तयार होतोय, या अँगलने हे डिस्टन्स बघितलं जात आहे या असं सोर्सचं इकडून. आणि जेव्हा हा डोळा बंद करून हा चालू करतो तेव्हा या अँगलने बघितलं जातं, हे डिस्टन्स मेजर होत आहे. तर याच्यामध्ये या डिस्टन्समुळे इथे काहीतरी एक अँगल फॉर्म होतोय ना. तर बेसिकली हे जे चेंज होत आहे, हे चेंज होण्याचा जो आपल्याला असा आभास होतो, भ्रम तयार होते की असं वाटते की हे ॲक्च्युली हालत आहे, पण ॲक्च्युली हालत नाही आहे. तर याच कन्सेप्टला म्हणतात पॅरलॅक्स. आणि हा जो अँगल तयार होतो म्हणजे एकाच सोर्सला, एकाच ऑब्जेक्टला कुठल्या तरी आपण 2 ऑब्झर्वेटिव्ह पॉईंटमधून बघतो, तर या 2 ऑब्झर्वेशन पॉईंट मधले जो काही डिस्टन्स असल्यामुळे जो काही अँगल इथे क्रिएट होतो त्या अँगलला काय म्हणतोय आपण?
करेक्ट, पॅरलॅक्स अँगल. पॅरलॅक्स अँगल म्हणजे आता बघितलं आपण पॅरलॅक्स म्हणजे काय की एखादा ऑब्जेक्ट हलल्यासारखं वाटणे, ॲक्च्युअल हालत आहे का नाही, फक्त भास होत आहे, त्या कन्सेप्टला म्हणतात पॅरलॅक्स. आणि पॅरलॅक्स अँगल म्हणजे काय की तोच ऑब्जेक्ट दोन वेगवेगळ्या पोझिशनवरून बघितल्यानंतर जो अँगल क्रिएट होत आहे त्याला म्हणतात पॅरलॅक्स अँगल. या दोन्ही गोष्टी तुम्हाला कळल्या आहे बरोबर. जर आता इथपर्यंत तुम्हाला हे कळलेलं आहे तर आता मला सांगा इनडायरेक्टली मी जर समजा हाच ट्रायंगलला इथे ड्रॉ केलं, मी म्हटलं हा थीटा आहे बरोबर आहे, आणि या दोघांमध्ये हा एक तुमचा ऑब्झर्वेशन आहे, याला मी E1 म्हणतो, I1 म्हणायचं असेल मला, आणि E2 म्हणतो, I2 जर म्हणायचं असेल, किंवा हा पहिला ऑब्झर्वेशन पॉईंट आहे आणि हा दुसरा ऑब्झर्वेशन पॉईंट आहे, फक्त नाव बदलत आहे, आणि दोघांमधलं डिस्टन्स जर तुमचा B आहे, हा सोर्स आहे तुमचा, तुम्ही या सोर्सला बघताय, सोर्स तुमचा पेन, पेन्सिल, हात काही असू शकतो, तर E1 to S किंवा O1 to S किती आहे समजा, हे D डिस्टन्स आहे. पुन्हा S to E2 किंवा S to O2 काय आहे तुमचं, D डिस्टन्स आहे. तर तुम्हाला इथे आता हा प्लेन अँगलवाला कन्सेप्ट आठवतोय का? व्हिडिओ पॉज करा, आठवत असेल खूप चांगला आहे, नसेल आठवत तर व्हिडिओ पॉज करा, एकदा प्लेन अँगलचा फॉर्म्युला बघून घ्या, मग पुन्हा व्हिडिओ प्ले करून इथून पुढे बघा. प्लेन अँगलचा फॉर्म्युला काय होता आपला, आठवत आहे का तुम्हाला? असं काहीतरी होता, थीटा होता, ds होता, r होता, आणि हा d थीटा होता, आपण d थीटा इज इक्वल टू ds/r लिहिलं होतं बरोबर आहे. तर त्याच याच्यानुसार मला सांगा थीटा इज इक्वल टू काय लिहू शकतो आपण, b/d. इथे r च्या ऐवजी d आहे, ds च्या ऐवजी b आहे, आणि हा थीटा. मग आता तुम्ही म्हणाल सर इथे तर आर्क होता, इथे तर स्ट्रेट लाईन आहे. मला सांगा एका पूर्ण सर्कलचा जर एखादा छोटासा अँगल मी घेतला तर इनडायरेक्टली ही स्ट्रेट लाईनच होऊन जाते ना, अँगल जर छोटा असेल तर बरोबर आहे. तर त्याच कन्सेप्टनुसार हा फॉर्म्युला लावता येतो की हा थीटा इज इक्वल टू, हे जर डिस्टन्स b असेल आणि हे डिस्टन्स d असेल, हा काय प्रकार आहे, हे कसं लावता येतं, जसं इथे आर्क दिसत आहे पण इथे स्ट्रेट लाईन आहे, तर हे का बरं असं होत आहे हे आपलं उद्याच्या लेक्चरमध्ये आणखीन क्लिअर होईल. सध्या फक्त फॉर्म्युला लक्षात ठेवण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यू जसा प्लेन अँगलचा फॉर्म्युला होता सेम अँगल प्लेन अँगलनुसारच सेम फॉर्म्युला इथे लागेल. थीटा इज इक्वल टू b/d, थीटा इज इक्वल टू b/d. इथपर्यंत लक्षात आलं आहे तुमच्या? ओके. तर आता हे जर तुमच्या लक्षात आलं आहे तर एक सिंपल एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. आता अज्युम करा की एकदा तुम्ही बोट इथे ठेवला, असं डोळ्याच्या एकदम जवळ ठेवला, किंवा हा सोर्स आहे, मी या चॉकला बघतोय, एकदा इथे ठेवला आणि एकदा इथे ठेवलाय. मी या पॉईंटला पॉईंट A म्हणतोय, या पॉईंटला पॉईंट B म्हणतोय. म्हणजे विचार करा की पॉईंट A इज नियरर फ्रॉम द ऑब्झर्वेशन पॉईंट. हे दोन ऑब्झर्वेशन पॉईंट आहे, हा लेफ्ट ऑब्झर्वेशन पॉईंट आहे, हा राईट ऑब्झर्वेशन पॉईंट आहे, आणि हा सोर्स आहे. तर पॉईंट A, source at point A is nearer to the observation point आणि source at point B is far away from the observation point. तर या केसमध्ये पॅरलॅक्स अँगल हा A चा मोठा असेल की B चा मोठा असेल. पुन्हा एकदा इथून हा ऑब्झर्वेशनची पोझिशन आहे माझी, हा A पॉइंट आहे जवळ आहे डोळ्याच्या, हा B पॉइंट आहे डोळ्यापासून दूर आहे. तर त्या केसमध्ये पॅरलॅक्स अँगल हा A चा मोठा असेल की B चा मोठा असेल हे तुम्हाला सांगायचं आहे. व्हिडिओ पॉज करा, तुम्हाला काही ड्रॉ करायचं असेल, विचार करायचा असेल तर विचार करा, आणि पुन्हा व्हिडिओ प्ले करा, आणि तुमच्या डोक्यात पहिलेपासून उत्तर असू द्या, मग काय आपण एक्सप्लेन करतोय, डिस्कशन होते ते ऐका. ठीक आहे? तर होपफुली तुम्ही पॉज करून एकदा बघितलेलं आहे. तर आता मला सांगा, मी काय म्हटलं होतं की हे समजा आपले दोन ऑब्झर्वेशन आहे, I1 I2. पॉइंट A म्हटलं होता मी डोळ्याच्या जवळ आहे, आणि पॉइंट B दूर आहे. पॉइंट A जवळ आहे, पॉइंट B दूर आहे. तर पॅरलॅक्स अँगल कशात जास्त आहे? आता याला जर मी जॉईन केलं तर हा काय झाला, दोन ऑब्झर्वेशन पासून सोर्स पर्यंतच्या मधातला अँगल काय झाला तुमचा, पॅरलॅक्स अँगल झाला. आणि हा काय झालाय तुमचा, हा पण पॅरलॅक्स अँगल झालाय. तर आता बघून हे जर डिस्टन्स समजा B म्हटलं मी, या केसमध्ये हे D आहे, या केसमध्ये हे D आहे.
तुम्हाला टर्मिनॉलॉजी कळले असेल. डी आपण कशाला म्हणतोय, सोर्स पासून ऑब्झर्वेशन पॉईंटला. बी कशाला म्हणतोय, स्मॉल, 2 ऑब्झर्वेटिंग पॉईंटमध्ये, 2 आयच्या मध्ये किती डिस्टन्स आहे किंवा 2 ऑब्झर्वेशन पोझिशनमध्ये किती डिस्टन्स आहे, तर हे बी आहे. तर आता साधं बघून सुद्धा आपल्याला कळतं की जसं जसं हा जवळ येत आहे तसा तसा अँगल मोठा होईल. हा आणखीन जवळ आला तर हा अँगल आणखीन मोठा होऊन जाईल, बरोबर आहे. त्यामुळे एचा अँगल मोठा होता की बीचा, तर एचा अँगल, पॅरलॅक्स अँगल मोठा होता. ठीक आहे, या बेसिक कन्सेप्ट कळलाय तुम्हाला. कळलं पॅरलॅक्स म्हणजे काय, पॅरलॅक्स अँगल म्हणजे काय, ऑब्झर्वेशन सोर्स ए आणि बी कसं आहे. आता आणखीन याला पण आपण आणखीन एका प्रकारे पण सांगू शकतो की एचा पॅरलॅक्स अँगल मोठा आहे की छोटा आहे. हे कसं काय, तर आता मला सांगा की आपला जो फॉर्म्युला आहे थिटा इज इक्वल टू बी अपॉन डी. थिटा काय आहे तुमचा, पॅरलॅक्स अँगल आहे. बी आणि डी याच्यामध्ये बी काय आहे तुमचा, कॉन्स्टंट आहे. हा कधीतरी चेंज झाला आहे का, नाही झाला आहे. मग इक्वल टूचं साईन आणि कॉन्स्टंट जर मी काढून टाकलं तर मला प्रपोर्शनॅलिटीचं साईन लिहिता येते. म्हणजे तुमचा थिटा हा डीशी कसा आहे, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. डी जास्त असेल तर थिटा कमी होईल, त्याच्यानंतर डी जर कमी असेल तर थिटा जास्त होईल. तर आता मला सांगा डी ए आणि डी बी कोण मोठा आहे, डी ए मोठा आहे की डी बी मोठा आहे. डी ए म्हणजे ए पासून डीचं डिस्टन्स हा डी ए आहे आणि हा डी बी आहे, तर डी बी मोठा आहे तुमचा, करेक्ट आहे. मग यालाच मी थिटा ए थिटा बी लिहितो. आपल्याला पॅरलॅक्स अँगल थिटा ए थिटा बीच बघायचा आहे ना, तर बी जर मोठा आहे, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे, म्हणजे अँगल एचा मोठा असेल या रिलेशननुसार, बरोबर आहे. एचा मोठा आहे, हेच आपलं इथे आपण काढलेलं आहे. तर एक्सप्रेशननुसार पण देता येतं, कन्सेप्ट वाईज पण बघता येतं. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला कळलं आहे. म्हणजे काय काय कळलं की पॅरलॅक्स म्हणजे काय, पॅरलॅक्स अँगल म्हणजे काय, हे पॅरलॅक्स अँगलचं रिलेशन तुम्हाला कळलं आहे. थिटा म्हणजे काय की हा पॅरलॅक्स अँगल होतो की सोर्स आणि 2 ऑब्झर्वेशन पॉईंट मधला अँगल म्हणजे पॅरलॅक्स अँगल. तुम्हाला बी म्हणजे काय कळलं आहे, स्मॉल बी म्हणजे 2 ऑब्झर्वेशन मधलं, आणि डी म्हणजे काय, ऑब्झर्वेशन टू सोर्स मधलं डिस्टन्स, आणि हे रिलेशन आणि हे एक्सप्लेनेशन. इथपर्यंत तर तुम्हाला कळलं असेल, बरोबर आहे. याच्यात काही प्रॉब्लेम असेल तर व्हिडिओ पुन्हा रिव्हर्स करा, पुन्हा एकदा बघा, तुम्हाला नक्की कळेल. मी असं का म्हणतो प्रत्येक वेळी, कारण की कधी कधी पहिल्यांदा आपण बघत असताना काही काही टर्म इग्नोर करतो आपण, पण एकदा जर आपल्याला लक्षात आलं आणि पुन्हा रिव्हर्स करून आपण तो व्हिडिओ जर बघितला तर मी गॅरंटी देतो, कारण की अर्ध्या गोष्टी पहिल्यापासून माहीत असतात, तर ज्या गोष्टी आपल्या डोक्यातून सुटून जातात ऐकताना, मी बोलत असताना, त्या तुम्ही कॅच करण्याचा प्रयत्न करता आणि आणखीन चांगलं समजते. ओके, इथपर्यंत तुम्हाला कळलेलं आहे. आता नेक्स्ट, आता एक छोटासा फक्त एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, जी आपल्याला कामात येणार आहे उद्याच्या लेक्चरसाठी. हा 2 व्हिडिओ लेक्चर आहे हे, म्हणजे आजचा पार्ट 1 म्हणू, उद्याचा पार्ट 2. आज थोडं इंट्रोडक्शन होतं, उद्या ॲक्च्युअल किंवा आज टीजर होतो, उद्या ॲक्च्युअल मूवी आहे आपली, बरोबर आहे. उद्या आपण बघणार आहे की कसं आपण इथून स्टारचं किंवा प्लॅनेटचं डिस्टन्स काढू शकतो आणि डायमीटर ऑफ मून काढू शकतो. ओके, तर स्टोरी अशी आहे की तुम्हाला जर म्हटलं, तुम्ही ज्या पण पोझिशनला आहे तिथून तुम्हाला जर म्हटलं की सांगा की गाडगेनगर कुठे आहे आणि बडनेरा कुठे आहे, तर तुमची अशी हात दाखवू शकता की इकडे सर गाडगेनगर आहे, इकडे बडनेरा आहे, बरोबर आहे. इकडे गाडगेनगर आहे, इकडे बडनेरा आहे. तुम्ही सांगू शकता वेगवेगळं, इकडे गाडगेनगर आहे, इथे बडनेरा आहे, बरोबर आहे. कन्सेप्ट मला हा सांगायचा आहे तुम्हाला की जसं ऑब्जेक्ट दूर जाते तसे तसे रेज पॅरलल होत जातात. आपण म्हणतो कितीतरी वेळा की सन पासून रेज पॅरलल येतात. म्हणजे काय, हा कन्सेप्ट मला तुम्हाला समजावून सांगायचा आहे, कारण की जितका सोर्स दूर तेवढे त्याच्यापासून येणारे रेज पॅरलल होतात, हे समजावून सांगायचं आहे, कारण की हा कन्सेप्ट आपल्याला उद्या वापरायचा आहे. आता कसा बघा, इथे आता तुम्ही आहे तुमच्या घरी, तिथून तुम्हाला म्हटलं की गाडगेनगर इकडे आणि बडनेरा इकडे आहे, तर हे डिस्टन्स कमी आहे, त्याच्यामुळे तुम्ही एक रे इकडे सांगितला की हा गाडगेनगरचा रे आहे आणि हा बडनेराचा रे आहे, तर या दोघांमध्ये अँगल झाला, बरोबर आहे. हा गाडगेनगर टू बडनेरा हा इथे अँगल झाला आहे मोठा, कारण की जवळ आहे तुमच्या घरापासून. गाडगेनगर आणि बडनेरा खूप दूर नाही आहे, बरोबर आहे. आता इमॅजिन करा की तुम्ही आहे सध्या कुठेतरी अमेरिकेत खूप दूर एखाद्या ठिकाणी तुम्ही आहे. तिथून तुम्हाला माहिती आहे की या साईडला भारत आहे, इथे फक्त समजा या डायरेक्शनला इंडिया आहे बा,
बरोबर आहे. आता त्या अमेरिकेमध्ये असताना तुम्ही समजा अमेरिकेत आहे आणि तुम्हाला माहिती आहे या डायरेक्शनला इंडिया आहे. आता तुम्हाला जर म्हटलं की आता सांगा की गाडगेनगर कुठे आहे आणि बडनेरा कुठे आहे, तर तुम्ही म्हणाल हा इकडे इंडिया आहे, त्याच्या आतमध्ये कुठेतरी महाराष्ट्र आहे, त्याच्या आतमध्ये कुठेतरी अमरावती आहे, अमरावतीमध्ये एका साईडला कुठेतरी गाडगेनगर आहे आणि एका साईडला कुठेतरी त्याच्या जवळच बडनेरा आहे 10-12 किलोमीटरच्या अंतरावर. तर तुम्हाला म्हटलं की हां गाडगेनगरकडे बोट दाखवा, मग म्हटलं तुम्हाला बडनेराकडे बोट दाखवा, तर तुम्ही तुमचा हात हलवाल का? तुम्हाला माहिती आहे पूर्ण इंडियाच या डायरेक्शनला आहे. मी तर इतकुसं पण बोट हलवलं तर सिटी चेंज होऊन जाईल किंवा इंडिया टू श्रीलंका, नेपाळ, चायना असं होऊन जाईल. ते म्हणजे काय सांगायचा अर्थ काय, इथे का बरं तुमचा इथून का बरं तुम्ही एकच लाईन म्हणताय. इथे जेव्हा तुम्ही घरी होते, घरून तुम्हाला म्हटलं गाडगेनगर इकडे आहे तर तुम्ही असा रे दाखवत होते, तुम्हाला म्हटलं घरून बडनेरा कुठे आहे तर असा रे दाखवत होते, कारण की अँगल मोठा आहे, कारण की सोर्स कुठे आहे तुमचा जवळ आहे. आता सोर्स दूर झाला, आता तुम्ही अमेरिकेत आहे, सोर्स खूप दूर आहे अमेरिकेपासून, बडनेरा आणि गाडगेनगर खूप दूर आहे. आता तुम्हाला म्हटलं की असं बोट दाखवा, गाडगेनगरकडे म्हटलं तरी तुम्ही असंच दाखवत आहे, बडनेराकडे म्हटलं तरी इथेच दाखवत आहे. अँगल बदलतोय का? नाही. का बरं? कारण की जसा सोर्स दूर झाला तुमचा, आता गाडगेनगर आणि अमेरिकेतलं तुमचं किंवा बडनेरा आणि अमेरिकेतलं डिस्टन्स इतकं जास्त मोठं झालं की तिथून रेज कसे झाले, आता पॅरलल झाले. पहिल्यांदा रेज असे अँगलमध्ये होते, आता रेज कसे झाले होते सेकंड केसमध्ये पॅरलल झाले होते. आणि हे का बरं झालं? कारण की सोर्स आणि ऑब्झर्वर याच्यातलं डिस्टन्स खूप जास्त झालं, त्याच्यामुळे रेज पॅरलल यायला लागले. हा कन्सेप्ट कळला आहे तुम्हाला? कारण की हा कन्सेप्ट समजणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की हा आपल्याला उद्या वापरायचा आहे. याच्याच रेफरन्स पॉईंटवरून आपण उद्याचं आपलं पॅरलॅक्स अँगलच्या मदतीने, पॅरलॅक्स मेथडच्या मदतीने आपण डिस्टन्स ऑफ स्टार, डिस्टन्स ऑफ प्लॅनेट्स, डायमीटर ऑफ प्लॅनेट हे सगळे मेजर करणार आहे. तर होपफुली आजचं लेक्चर तुम्हाला एकदम चांगलं कळलं असेल, जे काही आपण शिकलो मजा आली असेल. आणि काही पण समजलं नसेल तर तुम्ही मला कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. तर आज माझ्या मते इथेच थांबू. आपण सध्या सुरुवातीला एकदम छोटे छोटे लेक्चर घेतो आहे, कारण की मला माहिती आहे की अजून सुरुवात झालेली नाही आहे पूर्ण. एकदा जसं जसं आपला पहिला चॅप्टर आटपेल, दुसरा चॅप्टर होईल, तेव्हा आपण आपली ग्रीप घेऊ, लेक्चरची साईज थोडी वाढवू. कारण की मला माहिती आहे जास्त मोठे लेक्चर जर दिले मी तर तुम्हालाही झोप येईल आणि मलाही शिकवायला बोर येईल. ठीक आहे, तर आज आपण इथेच थांबू, बाकी नेक्स्ट लेक्चरला. थँक्यू.